आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. उठावा म्हणजे उठसूट आणि फुकटचं श्रेय लूट, अशी टीका धोंडी चिंदरकर यांनी केली आहे. मालवणात पत्रकार परिषदेत धोंडी चिंदरकर नेमकं काय म्हणालेत पाहूया. 25 तारीखला, येणाऱ्या 25 तारीखला माननीय पालकमंत्री मोर्याचा धोंडा या ठिकाणी शासकीय पूजेनिमित्त येत आहेत आणि पालकमंत्री हे पुढचे 4 दिवस किंवा 4 डिसेंबरपर्यंत सातत्याने जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या विकासाकडे लक्ष देऊन आहेत आणि आता राहणार आहेत, जिल्ह्यामध्ये थांबणार आहेत. पण हे सगळं करत असताना मोर्याचा धोंडा ही शासकीय पूजा ही आपल्या माहिती आपल्या माध्यमातून दिलेली आहे की ही शासकीय पूजा होते. पहिले आजच पूजा जे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते उपस्थित होते आणि 25 तारीखला ही जी शासकीय पूजा मोर्याच्या धोंड्याच्या या ठिकाणी होईल ती माननीय पालकमंत्री माननीय चव्हाण साहेब हे पहिले एकंदरीत हे मंत्री आहेत की जे या ठिकाणी मोर्याचा धोंडा या ठिकाणी ते पूजेसाठी येत आहेत आणि आता ते चढता आले त्याप्रमाणे त्या कार्यक्रमाची हळूहळू रूपरेषा प्रत्येक गोष्टी वाढत जाईल. हा विषय महत्त्वाचा आहे. आमचे कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा तिथले लोक आहेत ते या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहतील, कारण मोर्याचा धोंडा हा ऐतिहासिक आणि श्रद्धे ह्या 2 विषयाने आहे. त्याच्यामुळे स्थानिक लोकांना, मग ते मच्छीमार असतील तिथे स्थानिक लोक असतील, त्या सगळ्यांना त्या धोंड्यामध्ये आस्था आहे, आदर आहे आणि त्या ठिकाणी नतमस्तक होतात. असं असल्या कारणामुळे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मोर्याचा धोंडा असेल, मग ह्या किल्ल्यातील किल्ला असेल आणि अन्य जे आजूबाजूचा परिसर आहे हा या पर्यटनाच्या माननीय विकासादृष्ट्या विकसित व्हायला पाहिजे. त्यासाठी माननीय पालकमंत्री असतील, माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब असतील, निलेश राणेसाहेब असतील आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब की आमचे मंत्रिमंडळ सगळे शिंदे सरकार असेल हे प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. कालच आपण प्रेसच्या माध्यमातून न्यूजच्या माध्यमातून एक बातमी वाचली की वैभव नाईक आणि कंपू आता एक सध्या बातमी फिरवत आहेत की मोर्याचा धोंडा असेल, मग राजकोट असेल किंवा शिंदे हा विकास मान्य वैभव नाईक असतील आणि मान्य खासदार विनायक राऊत असतील यांच्या पाठपुराव्यातून हे सगळं काम होत आहे असं म्हणत आहेत. परंतु मला समजत नाही, पाठपुरावा सोडाच, याची संकल्पना जरी यांच्या डोक्यात आली, एवढ्या काम हे काम करण्याची संकल्पना जरी नुसती यांच्या डोक्यात आली तरी आपण त्यांचा फार विचार करू शकतो. म्हणजे ह्यांच्या कल्पनेपलीकडे आहे. माननीय वैभव नाईक यांच्या डोक्यामध्ये एक संकल्पना होती, आपल्याला माहिती एकच होती, खरं म्हणजे एका संकल्प सोडतो की आपण एखादी प्रयत्न करतो, ते काम तडीस नेण्यासाठी आपण कुठल्या थरात जाऊन काम करतो अशी पद्धत असेल राजकीय क्षेत्रामध्ये. वैभव नाईकांची एक चांगली संकल्पना होती, त्याला आम्ही अतिशय आस्थेने पाहत होतो. ती म्हणजे जे समोर आपल्यासमोर असलेलं एस टी स्टँड आहे, ती संकल्पना होती त्यांची फार मोठी आणि त्यासाठी आपण काही करणार आणि मग तो थिएटर उभा राहील, अन्य गोष्टी उभ्या राहतील, तो एक चांगल्या प्रकारे एस टी स्टँड अशी ती संकल्पना होती. कारण ज्यांनी संकल्प केला, जे आपण जिद्दीने करणार असं म्हणणार साधं एस टी स्टँड किंवा त्यावर थिएटर होऊ शकलं नाही आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम जर करत असतील वैभव नाईक आणि त्याचे कंपनी अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे लोकांना आता ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही. मी हे उदाहरण सांगितलं आणि त्यांना वैभव नाईकांना कल्पना असली पाहिजे की आत्ता आपण किती वर्ष, 2 वर्ष 3 वर्ष चालली पहिली, नंतर 5 वर्ष लोकांना 10 वर्ष तुम्ही केलं तसं आम्हीच केलं. खरं म्हणजे ही उभाटाण आहे, यांचा एक कलमी कार्यक्रम आहे, उठसूट आणि फुकाचं श्रेय लूट. ह्या पलीकडे त्यांचं कुठलंही काम नाही. फुकाचं श्रेय लुटायचं ह्या पलीकडे ते कुठलंही काम करत नाही.
काय त्यांनी केलं एक तरी सांगा. म्हणजे त्यांनी एक तरी पुरावा द्यावा की मोर्याच्या धोरणासाठी मी अशा प्रकारे नुसती पत्र देऊन होत नाही. पत्र तर देतात, पत्र आत्ता नाही की अनेक वर्ष ह्या सगळ्या गोष्टी पत्रकांच्या माध्यमातून या ठिकाणी जी किल्ले प्रेरणास्थळची समिती आहे, किल्ल्याची प्रेरणा समिती, ही सगळे मंडळी आहे किंवा ह्यासाठी म्हणजे मोर्याच्या धोरणासाठी पालकमंत्री, कारण अशी दूरदृष्टी असावी लागते. मान्य पालकमंत्री चव्हाण साहेब आहेत, मान्य राणे साहेब यांची दूरदृष्टी आहे. कारण राजकोटसारखा भाग का नाही झाला सत्ता असताना? राजकोटसारखा भाग जर विकसित व्हायला पाहिजे, किमान त्यांना कळलं तरी काय राजकोटमध्ये काय व्हायला पाहिजे, काय हे कळलं नाही आमदारांना. दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आत्ता आपला मोर्याचा धोंडा हे जे पवित्र स्थान आहे कधीतरी कळलं, त्यांचं कधीतरी वाचलं आहे काय होतं. उठायचं आणि फुकायचं श्रेय घ्यायचं ह्या पिरियडे आमदार वैभव नाही काय त्याचे काही करत नाहीत. मी तुम्हाला जर मुद्दामून सांगेन, आता जेव्हा तुम्हाला आणि जेव्हा कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो तेव्हा वादळ म्हणा, पाऊस म्हणा, अशा प्रकारे सदृश्य परिस्थिती निर्माण होते आणि त्यावेळी वादळी धोके निर्माण होतात आणि मग ते वादळ थोडा थांबतं. माझ्या माहितीप्रमाणे आता असं त्यांच्यामध्ये चालू आहे की आता भविष्यात असंही सांगतील की कमी दाबाचा पट्टा जो समुद्रात निर्माण थांबवण्याचं काम सुद्धा आमदार वैभव नाईक आणि खासदार असंही सुद्धा उद्या सांगायला तयार होणार आहे आणि त्याच्यामुळे त्याचं संरक्षण होतं. एवढे सांगण्यापर्यंत हिंमत गेलेली आहे. परंतु इथली जनता सुज्ञ आहे. मी आपल्या माध्यमातून निश्चित सांगतो की कोणत्याही परिस्थितीत ह्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी दूरदृष्टी असावी लागते. आणि माननीय राणेसाहेबांनी विमानतळ आणला, माननीय राणेसाहेबांनी सिव्हिलसारखा प्रकल्प या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला, मेडिकल, हे सगळ्या गोष्टी आहेत आपल्यासमोर आहेत. परंतु वैभव नाईक एक उदाहरण सांगतो, तुम्ही एक स्टँड जो आहे तो आपल्या एस टी स्टँडसाठी तो प्रयत्न करण्याचा तो तुमचा होऊ शकला नाही. तुमचं स्वप्न म्हणजे संकल्प तुमचं स्वप्न होतं, का होऊ शकलं नाही. आणि तो मोर्याचा दोंडा म्हणा की राजकोटसारखं म्हणा, ह्या गोष्टी खूप लांबच्या आहेत. म्हणून म्हणतो की तिथल्या जनतेला, तिथल्या लोकांना माहिती आहे आणि निश्चित सांगतो की तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी जे बांधकाम होईल किंवा हे होईल त्या लोकांना त्रास होता कामा नये याची सगळी काळजी मान्य पालकमंत्री असतील, माननीय राणेसाहेब असतील, हे सगळे काळजी घेणार आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे ज्या अर्थाने उधाणाचा धोका ज्यावेळी खऱ्या अर्थाने इथल्या लोकांना होता किंवा तिथल्या सागरी किनारा आणि लोकांना होता, तो धोका टाळण्यासाठी मान्य पालकमंत्री साहेब जरी आता असले, मान्य राणेसाहेबांनी कितीतरी वेळा ह्या सगळ्याची किनारपट्टी होती यांना संरक्षित करण्याचं काम राणेसाहेबांनी केलं. पण गेल्या 10 वर्ष 65 वर्ष सत्ता असताना काही न केलेले जर वैभव नाईक आणि त्यांचे कंपू म्हणत असतील की आम्ही सगळं केलं, हे फुकाचे सगळे लाटण्याचे प्रयत्न आहे, त्यांनी एक तरी उदाहरण द्यावं. असं दिसतं ना आता ते दिलं, आम्ही नाही आपण हे करतो, काय करतो आहोत की आम्ही त्याचा विकास आम्ही सुचवलं होतं, काम सुचवण्याचा प्रश्न येत नाही. या अशा गोष्टी आहेत माननीय राणेसाहेबांनी. आणि तुम्हाला सांगतो, मी मुद्दा म्हणून सांगेन की आमदार वैभव नाईकांना राणेसाहेबांच्या डोक्यातली संकल्पना असेल किंवा पालकमंत्र्यांच्या डोक्यातली संकल्पना असेल, ह्यापैकी त्या संकल्पना राहू नका, त्याचं कारणच आहे. मी म्हणतो थोडं जर गाईडलाईन्स बाबा मुंडकर यांचं जर घेतलं म्हणजे आणि माननीय वैभव नाईक गेले किंवा खासदार आहे, तरी थोडं त्यांच्यामध्ये डोक्यात काहीतरी घुसेल की काय नेमकं करायला पाहिजे. नुसतं सांगून पत्र देऊन होत नाही, करावं त्यांनी ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. त्याच्या सगळ्या गोष्टी घडतात, त्या कशा घडतात त्या असंच होत नाही, केवळ पत्र देऊन होत नाही. आणि म्हणून पत्राचे पुरावे त्यांनी देऊ नये. पत्र प्रपंच वैभव नाईकांनी कंपनी बंद करावा आणि उठ सूट बोल झूट ह्या गोष्टी त्यांनी बंद करायला पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची म्हणजे आत्ता 2-3 मिनटापूर्वी माझ्यासमोर एक बातमी म्हणजे कुठलं ते आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.